हे गाईज व्हॉट्सअप व्हिडिओ बनवण्याचं तात्पर्य म्हणजे उद्या आमची राईड आहे आणि या राईडची आम्ही 4 महिन्यापासून प्लॅनिंग करत होतो. 4 महिने का 1 वर्षापासून प्लॅनिंग करत होतो. लास्ट टाइम आम्ही कोस्टल रोड राईड केली होती. त्यानंतर ही आमची सेकंड राईड आहे जी महाराष्ट्राच्या बाहेर करतोय आम्ही. मी खूप दिवसापासून प्लॅन म्हणजे खूप महिन्यांपासून प्लॅन करत होतो. करत गोवा पहिला प्लॅन गोवा होता. त्यानंतर डिसाईड झाला की आता गोव्याला नाही, थोडा वेगळा करूया, महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटक हम्पी आणि गोकर्णापर्यंत. तर मी पाहिलं ते सगळे फोटोज यूट्यूबवरून, जे ब्लॉगर्स गेले होते तिकडे त्यांच्या व्हिडिओज बघितल्या, खूप सारे नॉलेज घेतलं तिथून आणि मग त्यानंतर कॉन्टॅक्ट्स घेऊन आणि सगळ्या गोष्टी करत खूप इन्फॉर्मेशन कलेक्ट केलं आणि मग प्लॅन केलं की आता जायचं आहे हम्पीला, बघायचं आहे. तर उद्या आता आजचा दिवस आणि उद्या सकाळी 3:30पर्यंत निघायचं आहे. तर उद्या आमची राईड आहे. ही 5 दिवसाची राईड आहे आणि 5 रायडर्स आहेत आमच्यासोबत. त्यांच्यासोबत 5 पिलियन्स आहेत. बघू आता आजचा दिवस तर खूप एक्साइटमेंट आहे. खूप खाली शॉपिंग बिपिंग करून सगळं रेडी केलं आहे. बॅकपॅक सगळंच केलं ठेवलं आहे. पण एक्साइटमेंट आहे. आजचा दिवसभर काय झोप लागणार नाही, रात्री पण झोप लागणार नाही. त्यामुळे आता दुपारी थोडा झोपायचा प्लॅनिंग आहे. बघू दुपारी झोपून परत सकाळी लवकर निघायचं, कारण रात्री तर झोप लागणार नाही. त्यामुळे दुपारी सगळं प्लॅनिंग आहे झोपायचं. सगळे मोबाईल्स, गोप्रो, 360 कॅमेरेज आणि सगळं चार्ज करून सगळं रेडी आहे. बस उद्या निघायचं, मजा येईल. 5 hours later. माझा प्लॅन होता मी 2 वाजता, आता रात्री 2 वाजले, 2 वाजताच मी रेडी झालो आहे. रेडी होऊन बसलो आहे. बस थोडासा नाश्ता करणार, काहीतरी खाणार आणि निघणार. आज आम्हाला 800 किलोमीटर क्रॉस करायचं आहे. 800 किलोमीटरचा ॲक्च्युली पॅच आहे मोठा इथून नॉनस्टॉप हम्पी. पण नॉनस्टॉप नाही करणार आहोत. 300-350 किलोमीटर किंवा 400 कोल्हापूरला आमचा होल्ड होणार आहे. तर आज पूर्ण दिवस राईड आहे. गणपती बाप्पा. Five hours later.
आता वाजले आहेत 11:15 आणि आम्ही जस्ट आता पुणा सोडून साताऱ्याच्या 100 किलोमीटर मागे आहोत. म्हणजे नाश्त्यासाठी थांबलो इथे. तिकडे नाश्ता करून कांदे स्नॅक्स कॉर्नरला आणि असा आमचा प्लॅन चालू आहे की आता इकडे नाश्ता करून डायरेक्टली कोल्हापूरला जायचं आहे. तिथे 200-250 किलोमीटरचा पट्टा आहे. तो मी आता नॉनस्टॉप बघू प्रत्येकाचा उन्हाचा कॅमेरा वगैरे चेक करून त्यानंतर पुढे कसा प्रवास होते आम्ही तो करू. आता नाश्ता करून घेऊ. या नाश्ता करायला ओके ठीकठाक आहे ना. तुम्ही या साईडला येत असणार ना तर या हॉटेलला एकदा विजिट द्या. One hour later. कोल्हापुरामध्ये गाडी अडकली आमची. कोल्हापूर आम्ही कोल्हापूर आहे कराडमध्ये आमची गाडी बंद पडली आहे आणि आम्ही आलो रॉयल एनफिल्डच्या शोरूममध्ये. मागे बघून होता रॉयल एनफिल्डचा शोरूम आहे हा परेश क्लास आणि इकडे शोरूम आहे. आम्ही गाडी गेली सर्व्हिसला तर होल्ड घेतला आहे आणि आम्हाला आता मस्तपैकी चाय भेटली आहे. सगळे थकले आता पुढे जायचं. हुबळी यायला 271 किलोमीटर. मला कॅपॅसिटी कोणाची आहे किती आहे काय माहिती नाही. वाजलेत किती आता? वाजले आहेत 4:15 झालेत आणि सकाळी 4ला सुरू झालेला प्रवास. 4:15 झालेत. आम्ही कोल्हापूरच्या आसपास आलो आहे कसं मरत खूप टाईमपास केला, खूप मजा पण केली. पण चालू आहे प्रवास आता. गाडी बंद झाली आहे मग काहीच करू शकत नाही. सर्व्हिस गाडी आली आहे. हा 5 hours later.
गाडी आमच्या मित्राची खराब झाली आणि त्यानंतर मग इकडे आलो कोल्हापूर. आता आलो तर आईचं दर्शन घेतलेलं आहे करून जेऊ. खूप प्रयत्न केले कोल्हापुरातून बाहेर जायचे, पण आज जायला मिळालं नाही. तर समजून गेलो की महालक्ष्मी बोलते की माझं दर्शन घेतलं जायचं नाही. तर मग फायनल होतं, मग आम्ही बोललो दर्शन घेऊया. मग आज आम्ही दर्शन घेतलं. खूप बरं वाटलं. आज खूप दिवसभराचा थकवा आज निघून गेला होता थोडा मोठा. आम्ही स्टे केले की जवळच आहे. 1,500 रुपयेप्रमाणे स्टे झाला आहे 9 जणांचा. खूप चांगल्या प्रमाणे भेटलेला आम्हाला. मंदिराच्या आसपासच तुम्हाला मिळणार ते. खाया पियाची उत्तम सोय आहे. खाया पिया सगळं आहे. डे नाईट इथं शॉप चालू असतात. मेडिकल्सपासून सगळं तुम्हाला खाया पिया सगळं मिळणार. तुम्ही येऊन बघा इथे. मला ज्या स्टे केलं ना त्याचा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो. चेक करा आणि कधी आला तर इकडे ट्राय करून बघा. तो रिजनेबल आहे आणि नियर बाय आहे. ओके, आता उद्या एक सकाळी भेटू. एक हम्पी डायरेक्ट बाईकवर.